विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स में तुमचं स्वागत आहे। आज गुढीपाडवा, मराठी नववर्ष दिन, सगळ्यांना सह्याद्री ट्युटोरियल्स, सह्याद्री मॅथमॅटिक्स प्लस, सह्याद्री इंग्लिश ट्युटर, सह्याद्री बायोलॉजी प्लस ह्या आमच्या सगळ्या टीम तर्फे नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा। बर, नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे, मग सुरुवात तर चांगलीच व्हायला पाहिजे। लक्षात घ्या, आता कालच आपल्याला गुड न्यूज मिळाली की एग्जाम पोस्टपोन झालेली आहे, बरोबर आहे। आता एग्जाम पोस्टपोन म्हणलं की बराचसा ताण कमी झालाय। हा, ताण कुणावर नव्हता, माझ्यावर पण होताच ना, की काळजी वाटच होती मुलांची। लक्षात घ्या की एवढी चांगली प्रिपरेशन नाही झाली, आता मुलं बोर्डच्या एक्झामला कसे सामोरे जाणार। आणि त्याच्यापेक्षाही महत्त्वाचं कोविड, बरोबर आहे, आणि त्याच्यामुळं इश्यू होता, भीती होती। लक्षात घ्या, भीती होती की एक्झाम सेंटर आपली मुलं जाणार, तिथं गर्दी असणार। आता मी तुम्हाला क्लिअरली सांगू का, एका महिन्यात ती परिस्थिती एकदमच चांगली होणार असं नसलं तरी बऱ्यापैकी आटोक्यात येणार आहे। आणि गेल्या वर्षीचा माझा अनुभव सांगतो, गेल्या वर्षी पण सीईटी एकदा पोस्टपोन झाली, 13 एप्रिलला होती, पोस्टपोन झाली, ठीक आहे। नंतर लवकर डेट नाही मिळाल्या, पण जेव्हा डेट मिळाला ना, पुन्हा मुलांचं मागणं होतं की अजून पोस्टपोन करा, अजून परिस्थिती चांगली नाही आहे, पण नाही पोस्टपोन झाली। तर मला हे सांगायचं तुम्हाला की मे एंड मध्ये एक्झाम होणार, म्हणजे होणार बोर्डची। लक्षात घ्या, एक लक्षात घ्या की बोर्डचं तुम्ही टाइम टेबल जर प्रॉपरली अनालिसिस केलं असेल ना, तर पहिला मराठी असतो, मध्ये ते पहिला इंग्लिशचा पेपर असतो, नंतर मराठी, हिंदी वेगवेगळे सब्जेक्ट असतात जे आपल्याला माहिती पण असतं, इव्हन ते जर्मन वगैरे कुठले पण सब्जेक्ट असतात। आणि त्यामुळे दरवर्षी काय होतं की फिजिक्सला मोठा गॅप मिळतोच, हो, आणि केमिस्ट्रीला मॅथ्सला देतच नाहीत, एकच दिवस देतात। लक्षात घ्या, यावर्षी बोर्डच्या ते निदर्शनास आपण बऱ्याच वेळा आणून दिलं की केमिस्ट्रीला गॅप वाढवून द्या। आतापर्यंत काय सोर्सच नव्हता, लक्षात घ्या, सोर्स नव्हता, हे लक्षात घ्या। पण आतापर्यंत दिनेश सरांच्या नेतृत्वाखाली जे यूट्यूबवरती जे तुम्हाला हेल्प करणारे शिक्षक आहेत, सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले, ओके। आणि शिक्षण मंत्र्यापर्यंत ही गोष्ट पोहोचलेली आहे की मुलांना केमिस्ट्रीला गॅप हवा आहे। दरवर्षी देत नव्हता तुम्ही, मुलं सहन करत होते म्हणूया आपण, पण यावर्षी हवा आहे, ओके। मग हे पण बघू आपण, पण पुन्हा ते सांगतो, त्यांनी आपली ही मागणी जर कन्सिडर केली नाही तर केमिस्ट्रीला एकच दिवसाचा गॅप असणार, हे डोक्यात ठेवायचं। फिजिक्सला मिनिमम 4 दिवस तर मिळतोच, मॅथ्सला 2 किंवा 1 दिवस, मध्ये शनिवार रविवारी असं काय आलं तर म्हणूया आपण। मग याचा अर्थ आपल्या प्लॅनिंगमध्ये केमिस्ट्रीला मोस्ट महत्त्व पाहिजेच, एका दिवसात प्रिपेअर करायची तुमची तयारी पाहिजे, ओके। आता वेळ न घालवता मला डिक्लेअर करू दे पहिल्यांदा की क्रॅश कोर्स आपण सुरू करतोय सह्याद्री ट्युटोरियल्स तर्फे, आणि तो सुरू करतोय, त्याचं ॲडमिशन आजच ओपन करतोय आपण गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर, ओके। गुढीपाडव्याच्या चांगल्या या मुहूर्तावर आपण सुरुवात करतोय ॲडमिशन घ्यायला। पण कोर्स आपण सुरू करणार आहे 21 एप्रिलला, ओके। मग तुम्ही म्हणाल आता 21 एप्रिलला कोर्स सुरू करायचा आहे, एक आठवडा का? मी तुम्हाला सांगतो माझा गेल्या वर्षीचा अनुभव। बाळांनो, आम्ही डिक्लेअर केलं सकाळी 8ला माझी स्ट्रॅटेजी यायची, आता आपण 7ला प्रोव्हाइड करतोय, बरोबर आहे। 8 वाजता मुलांना कळालं की आपण क्रॅश कोर्स सुरू करतोय। बाळांनो, तुमचा विश्वास बसणार नाही, सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत आमचे फोन सुरू होते, ओके। 2च नंबर मी प्रोव्हाइड केले होते, पण यावेळेस मी जगदाळे सरांचा पण नंबर थोड्या वेळात प्रोव्हाइड करणार आहे, लक्षात घ्या। पण झालं कसं, कंटिन्युअसली फोन येत होते, ओके, कंटिन्युअसली। आणि एक पालक 5, 7, 8, काही जण 10-10 मिनिटं बोलत होते, आणि त्यामुळे बऱ्याच जणांना दिवसभर ट्राय करत होते पण फोन लागलाच नाही, असे बरेच जण होते, ओके। की आम्ही 4 दिवस ट्राय करतोय पण फोन लागला नाही, म्हणजे अगदी 3 ते 4 दिवस आम्ही फोन रिसिव्ह करत होतो। मग यावर्षी तसं नसणार आहे, प्रॉपर मी प्लॅनिंग केलंय बाळांनो। आता मी तुम्हाला सांगू का, 21 तारखेला क्रॅश कोर्स सुरू होतोय म्हणून 20 तारखेला ॲडमिशन घेऊ नका बाळांनो, आजचा दिवसच चांगला आहे। बरं, क्रॅश कोर्स म्हणजे नक्की काय, काय घेतलं जाणार आहे आणि कसं घेतलं जाणार आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तर आम्ही त्या फोनवर तुम्हाला देऊच, पण काही कॉमन प्रश्न असतात त्याची उत्तरं माझी इच्छा आहे इथं द्यायची। बघा, पहिली गोष्ट, क्रॅश कोर्समध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स बरोबर यावर्षी बायोलॉजी पण असणारच आहे। म्हणजे आपल्या चॅनलवर मॅक्सिमम आपण PCMचंच घेत होतो, पण यावर्षी PCB साठी सुद्धा क्रॅश कोर्स अवेलेबल आहे, ओके। बर, आता सगळ्यात महत्त्वाचं, मी तुम्हाला आत्ताच बोललो की मे एंडला तर बोर्डची एक्झाम आहे, मग 21 एप्रिल ते 21 मे या दरम्यानचं आपलं प्लॅनिंग काय असेल मी तुम्हाला सांगतो। एक लक्षात घ्या,
मी तुम्हाला सांगू का, PYQs तुम्ही बघा ना, CETतल्या सगळ्या PYQs, तर 90% तर तुम्हाला टेक्स्टबुक मधले क्वेश्चनच आहेत तसे दिसतील. मग आम्ही या महिन्यात जे तुम्हाला मॅथ्सचे लेक्चर प्रोव्हाइड करू 100% ते 12th स्टँडर्डचे असणार आहेत. आता 11th स्टँडर्डचा 20% पोर्शन आहे तो बोर्ड नंतरच क्लिअर केला जाईल, लक्षात घ्या. तो आत्ता घेणं योग्य ठरणार नाही. मग मला सांगा, जेव्हा मॅथ्सचे आम्ही काही ठराविक टॉपिक क्लिअर होतील, ऑलमोस्ट सगळाच पोर्शन क्लिअर होण्याची पण शक्यता आहे, पण रोज एकच लेक्चर मिळणार तुम्हाला, एकच टॉपिक मिळणार आहे. रोज 2-2, 3-3 टॉपिक नाही मिळणार. दिवसाच्या सुरुवातीला तुम्हाला व्हिडिओ लेक्चर मिळेल त्या टॉपिकशी रिलेटेड. ओके, सगळ्या कन्सेप्ट एक्सप्लेन केल्या जातील आणि तुम्हाला लगेच असाइनमेंट दिली जाणार आहे. ओके, आणि ते तुमच्याकडून सॉल्व करून घेतली जाणार आहे. तुमचे डाऊट्स क्लिअर करून दिले जाणार आहेत. आणि रोज पहिल्या दिवशी कुठली टेस्ट होणार नाही, पण नेक्स्ट डे पासून 2-2 टेस्ट आम्ही अरेंज करणार, लक्षात घ्या. ओके, म्हणजे होणार आहे काय बघा, की 50 ते 100 या दरम्यान MCQs असाइनमेंटमध्ये दिल्या जातील. त्यात PYQs असतील. PYQच्या बऱ्याचशा कन्सेप्ट जे काही अवघड असतील ते पर्सनली व्हिडिओ लेक्चरमध्ये पण तुम्हाला एक्सप्लेन केलं जाईल. आणि त्याच्यानंतर टेस्ट इम्पॉर्टंट आहे. मग टेस्टमध्ये पण ऑलमोस्ट 40-50 MCQs क्लिअर होतील. मग एकेका टॉपिकच्या जर 100 to 200च्या दरम्यान MCQs तुमच्या क्लिअर होत गेल्या बाळांनो ना, मी तुम्हाला गॅरंटी देतो की त्याच्यापेक्षा बाहेरचं CETत काही येऊ शकत नाही. हां, पण महत्त्वाचं काय की आम्ही तुम्हाला मोठं लेंदी लेक्चर नाही प्रोव्हाइड करणार. ओके, अगदी हार्डली 30-40-50 मिनिटाचं लेक्चर होईल म्हणूया आपण, पण कन्सेप्ट क्लिअर केले जातील, फॉर्म्युले सगळे एक्सप्लेन केले जातील, त्यावर क्वेश्चन्स कसे येतात वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला क्लिअर केल्या जातील. आणि लगेच असाइनमेंट. जेव्हा सगळ्या कन्सेप्ट क्लिअर होतो ना, तर कॉन्फिडन्स वेगळाच असतो. आणि पेपर तो सॉल्व करत असताना तुमचे डाऊट्स वगैरे सगळ्या गोष्टी क्लिअर होत असतील ना, लगेच अडलं तुमचा डाऊट क्लिअर होतोय, तर तो फार फायद्याचं ठरतं. खूप कॉन्फिडन्स येतो, उत्साह वाढतो. आता एक लक्षात घ्या की गेल्या वर्षीचं मला थोडंसं बोलायचं आहे बरं का. मी तुम्हाला सांगू का, साताऱ्यातल्या मुलांना माहिती आहे की आम्ही कधीही असे मुलांचे फोटो बॅनरवर आयुष्यात म्हणजे आम्ही कधीही लावलेले नाही आहेत. ओके, तो प्रकारच मला आवडत नाही. तरी देखील मला सांगायचं काय बघा, आता शंतनू मोरे नावाचा आपला एक स्टुडंट आहे. तो गेल्या वर्षी आपल्याकडं होता क्लासमध्ये क्रॅश कोर्सला. त्याला मी अजून बघितलं पण नाही आहे, त्याच्याशी जास्त बोललो पण नाही आहे, पण तो एवढा खुश होता. तो कराडचा आहे, कराडच्या XYZ क्लासला तो होता म्हणूया आपण. पण तो आज COEP मध्ये आहे. सगळ्यात महत्त्वाचं, त्याचे रिलेटिव्ह साताऱ्यात आहेत. त्यानं त्यांना सांगितलं की काही झालं तरी सह्याद्री क्लासेसच जॉईन करायचे. ओके, त्यानं जॉईन केलं, त्याला आवडलं, त्याचे मित्र आले. म्हणजे तुम्हाला मी सांगू का, एक शंतनू मोरेच फक्त नाव सांगितलं, तसं भरपूर नाव आहेत. लास्ट टाइम तुम्ही ऐकलं असेल श्याम आराध्ये. श्याम आराध्ये ना एक्स्ट्रा ऑर्डिनरी मुलगा होता, पण फिजिक्समध्ये ऑलमोस्ट पैकीच्या पैकी. ओके, मॅथ्समध्ये ऑलमोस्ट पैकीच्या पैकी, पण केमिस्ट्रीमध्ये त्याचा स्कोर शॉकिंगली 25 to 30 पर्यंत असायचा, क्लोज टू 30 असायचा. पण त्याच्यावर आम्ही सेपरेट वर्क केलं आणि फायनली तो सुद्धा आज COEP मध्ये CS करतोय, लक्षात घ्या. बेस्ट ब्रांच आहे, ओपनमधून ॲडमिशन मिळालं आहे. त्याच्यानंतर योशित तापर, सुहा यादव, कितीतरी मुलं आहेत, तेजस अंबिके. त्याच्यानंतर तुम्हाला सांगू का, प्रथमेश गारोळे. आता मी क्लिअरली ॲक्सेप्ट करतो, प्रथमेशला मी स्वतःहून फोन केला आणि तू क्रॅश कोर्स ये माझ्याकडे म्हणून सांगितलं. ओके, कारण सांगू का, गेल्या वर्षी या वर्षी सुद्धा तसंच झालंय. तुम्हाला सांगतो, कॉमेंट्स जेव्हा बघतो ना मी, लव फ्रॉम ब्रज, लव फ्रॉम धुळे, लव फ्रॉम सगळ्या महाराष्ट्रातून प्रेम मिळते मला. हां, आणि ही मुलं अगदी मला घरातली सारखीच वाटतात, लक्षात घ्या. म्हणजे काही मुलं आहेत की ज्यांचे कंटिन्युअसली प्रत्येक व्हिडिओ मिळाला एक थँक्स म्हणून कॉमेंट येतं किंवा फर्स्ट व्ह्यू म्हणून कॉमेंट येतं. मग तुम्हाला सांगू का, गेल्या वर्षीचा क्रॅश कोर्सचा रिझल्ट जबरदस्त आहे. ओके, आता तुम्हाला वाटेल एवढ्या मुलांना आम्ही कसं काय रिप्लाय करतो, तर आम्ही ते मॅनेज करतो. तुम्ही फोन करून विचारा कसं करतो ते, लक्षात घ्या. म्हणजे गेल्या वर्षी आम्ही एनलिस्टेड मोडमध्ये व्हिडिओ प्रोव्हाइड केले होते, काही मुलांनी ते शेअर पण केले असतील. ओके, आता तसं नाही आहे, थोडीशी मेथड वेगळी असणार आहेत, पण हे सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला जे आम्ही फोन नंबर प्रोव्हाइड करू ना तिथं मिळतील. आता मुद्दा असा आहे की 21 एप्रिल ते 21 मे या दरम्यान आपल्याला बोर्ड आणि CET असं मॅनेज करावं लागेल सगळं. पण CETचाच अभ्यास घ्यायचा आहे. जेव्हा आपण CETसाठी फिजिक्स घेऊ ना बाळांनो, फॉर्म्युले सगळे क्लिअर होतील ना, न्यूमेरिकलची प्रॅक्टिस प्रचंड होईल ना, बोर्डला आपल्याला सोपं जाणार आहे. तर माझं प्लॅनिंग कसं आहे की बोर्डच्या अगोदर फिजिक्सचे जे अतिशय महत्त्वाचे टॉपिक आहेत, 7, 5, 6 मार्काचे म्हणूया आपण, 6-7 मार्काचे, की ज्याच्यावरचं न्यूमेरिकल बोर्डला येणारच आहे, ते मी क्लिअर करून घेतो ना. केमिस्ट्रीचं पण तसंच आहे, रिॲक्शनचे प्रॉब्लेम टॉपिक असतील किंवा
तुम्हाला माहिती आहे न्यूमेरिकल्स हे सगळं मी अगोदरच क्रॅश कोर्समध्ये या महिन्यात कव्हर करेन. म्हणजे बोर्डला का नाही फायदा होणार सांगा बघू. आणि मॅथ्स तर आपण जास्तीत जास्त टॉपिक कव्हर करणारच आहे. म्हणजे आपला क्रॅश कोर्स असा असेल की थिअरी प्लस बोर्ड थिअरी प्लस बोर्ड म्हणजे एकच झालं ना, बोर्ड प्लस CET दोघांची तयारी होईल. आणि एकदा आपला कॉन्फिडन्स वाढला, आणि सांगू का तुम्हाला, कॉन्फिडन्स हा महत्त्वाचा शब्द आहे. पेपर सगळे सोपे गेले तो उत्साह वेगळाच असणार आहे. म्हणजे त्या नवीन उत्साहात आपण CET म्हणजे बोर्ड झाल्यानंतर CETची प्रिपरेशन चांगली करणार आहे, लक्षात घ्या. आणि मी तुम्हाला सांगू का, बोर्ड नंतर पण आपल्याला वेळ मिळणारच आहे. मग आपल्या प्रचंड मॉक टेस्ट होतील, डेली टेस्ट तर तुम्हाला म्हणलो आहेतच. मग का नाही रिझल्ट लागणार. गेल्या वर्षीच्या क्रॅश कोर्समधली कितीतरी मुलं CUEPत आहेत, VJTमध्ये आहेत, सरदार पटेलमध्ये आहेत, PICT मध्ये आहेत, PCCOE मध्ये आहेत. ओके, सगळ्यांची नावं आता घेणं शक्य पण नाही आहे, इतकी मुलं आहेत. मला काय म्हणायचं आहे, मला तुमच्याकडून पण असाच रिझल्ट हवा आहे. ओके, आणि कसं आहे की अगदी म्हणूया आपण ना, तुमच्या लेवलला आम्ही शिकवण्याचा प्रयत्न करतो. आमची सगळी टीम तशीच आहे. कारण मी तुम्हाला क्लिअरली सांगू का, अगदी बोलायला मला काही प्रॉब्लेम वाटत नाही आहे. बाळांनो, मी सुद्धा 11-12 मध्ये प्रचंड तणावात होतो. ओके, क्लासेस मोठे मोठे लावले होते, तिथं टॉपर्सचेच लाड व्हायचे आणि नॉर्मली मुलांकडे कुठलं लक्षच दिलं जायचं नाही. डाऊट्स लांबच म्हणूया आपण. ह्या सगळ्या गोष्टी मला माहिती आहे. तुम्हाला खरं वाटणार नाही बाळांनो, मी नेहमीच मॅथ्समध्ये फेल व्हायचो. अगदी इंजिनिअरिंगपर्यंत तेच सुरू होतं. जेव्हा इंजिनिअरिंगला मला पाटील सरांचा क्लास मिळाला सांगलीमध्ये, ओके बाळांनो, माझं लाईफ चेंज झालं. आणि ते मी कधी विसरलेलं नाही आहे. पाटील सरांनी जो माझ्याशी 2 शब्द प्रेमाचे बोलले आणि म्हणले, अरे तुझे फॉर्म्युले तू क्लिअर कर, तुला सगळं मॅथ्स सोपं वाटेल. तू फॉर्म्युलेच करत नाही तर कसं तुला मॅथ्स जमेल. मी तुम्हाला सांगू का, माझ्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट होता तो. अगदी त्यांच्या प्रोत्साहनामुळे दिवस रात्र मी अभ्यास करायला सुरुवात केली. आणि तुम्ही जर माझं यूट्यूबचं चॅनल फॉलो करत असाल ना, तर मी पाटील सरांनाच आदर्श मानून हे शिकवतोय. हां, मुलांना कॉन्फिडन्स दिला पाहिजे, त्यांचे डाऊट्स क्लिअर व्हायला पाहिजेत. एक लक्षात घ्या, म्हणून तर मी रिझल्ट डिस्प्ले करत नाही. हां, कारण तो रिझल्ट महत्त्वाचा नाही आहे. तुम्ही लोअर लेवलची मुलं किंवा ज्यांचा कॉन्फिडन्स गेलाय, जी घाबरलेत मुलं, यांना किती वर आणताय ना, त्यातच तुमचं यश आहे असं मी मानतो. आणि तुम्हाला खरं सांगू का, मी 2-3 दिवसापूर्वी बोललो होतो, ही आमची मुलं आहेत ना, माझ्याकडे टॉपर्स पण आहेत बरं का, चांगली मुलं आहेत ती सुद्धा. असं कोणाला मी नावं ठेवत नाहीत प्लीज. म्हणजे टॉपर खराब असतात असं काही नाही, लक्षात घ्या. होतं काय बघा, ही जी आमची मुलं असतात ना, जेव्हा येतात क्लासमध्ये, 2 दिवस ती क्लास अटेंड करतात, एवढी खुश होतात. तुम्हाला खरं सांगू का, पुढच्या दिवशी 4-5 मुलं नवीन घेऊन येतात. ते तुम्हाला याच्यामुळं मला कुठं 1 रुपया सुद्धा ॲडवरती खर्च करावा लागत नाही. आता इथं एवढं प्रमोशन का करतोय, का तुम्हाला माहिती तरी पाहिजे ना की आम्ही क्रॅश कोर्स सुरू केलाय ते. ओके, अगदी मी तुम्हाला सांगू का, आजचाच दिवस चांगला आहे. म्हणजे तसं नाही आहे, पुढचे दिवस आहेत चांगले, पण आजचा दिवस खूप चांगला आहे. मग या मुहूर्तावर तुम्ही ॲडमिशन घ्या. फीज किती असेल, किती वेळ घेणार तुम्ही, कसं करणार, हे सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मी त्याच्यावर देतोयच. फोन तुम्ही करा. फोन एंगेज लागला तरी काळजी करू नका. आम्ही ह्या वर्षी वेळ घेतलाय बऱ्यापैकी, म्हणजे 13 ते 21 आम्ही स्वतःहून तुम्हाला रिटर्न कॉल करू. यावर्षी असा एकही विद्यार्थी नको आहे मला की नाही माझ्याकडे यायचं आहे पण फोनच कनेक्ट झाला नाही, असं व्हायला नको. आणि गेल्या वर्षी चूक काय झाली माझी क्लिअरली सांगू का, समजा की मी 1 तारखेला डिक्लेअर केलं, बघा 1 तारखेला डिक्लेअर केलं की क्रॅश कोर्स सुरू करतोय 3 तारखेपासून. मला सांगा 2च दिवस. ओके, ती माझी चूक झाली, लक्षात घ्या. यावर्षी तशी नाही आहे, मी वेळ दिलाय मध्ये. आणि एक लक्षात घ्या, कसं होतं बघा की दरवर्षी थोडंफार ट्रोलिंग होतच म्हणूया आपण. एक लक्षात घ्या, यूट्यूब कधीही सोडणार नाही. यूट्यूबवर मी लेक्चर प्रोव्हाइड करणारच आहे, लक्षात घ्या. ओके, गेल्या वर्षी तुम्हाला सांगू का की क्रॅश कोर्स असताना देखील यूट्यूबवर म्हणजे CETचे 10 दिवस अगोदर मी रोज 8-8, 9-9 लेक्चर्स अपलोड करत होतो. किती त्रास होता तो माझं मला माहिती आहे, लक्षात घ्या. पण असं नाही की क्रॅश कोर्सच आता इथनं पुढे सुरू होणार, यूट्यूब बंद केलं, असं नाही होणार बाळांनो. यूट्यूबवरती लेक्चर्स तुम्हाला मिळतच जाणार आहे. एवढं आहे, स्ट्रॅटेजी चेंज करूया. 15 तारखेला आपला केमिस्ट्रीचा पेपर होता ना, 15ला नको घ्यायला, थोडा एक्सटेंड करू. ओके, ठरवू आपण कधी घ्यायचं आहे ते. आज दुपारी तुम्हाला केमिस्ट्रीचे लेक्चर पण प्रोव्हाइड करणारच मी. आपण थांबायचं नाही, आपला पेपर होणारच आहे केमिस्ट्रीचा, हे लक्षात घ्या. ओके, आणि एक चूक काय झाली काल माहिती आहे का, लक्षात घ्या. आमच्या इथं सयाजीरावचं बेस्ट कॉलेज आहे, बरोबर आहे. त्यांचा पेपर मी काल प्रोव्हाइड केला तर मी मान्य करतो, पण माझ्या लक्षात नाही आलं की रयत शिक्षण संस्था हा एक मोठा वटवृक्ष आहे, लक्षात घ्या. ओके, पूर्ण महाराष्ट्रात त्यांच्या ब्रांचेस आहेत
आणि तिथं सेम तोच पेपर होता. पण कुणी अशी कंप्लेंट केली नाही माझ्याकडे बरं का, किंवा चुकीचं कॉमेंट कुणीही केलं नाही. कारण पुन्हा तेच, तुमचं माझ्यावर आता प्रेम आहे लक्षात घ्या, आणि तुमच्यापासून मी कधीही दूर जाणार नाही. मधले 3-4 महिने मी नव्हतो. ते काउन्सिलिंग, इथं ऑफलाईन क्लासेस, नवीन ॲडमिशन्स, हां, आणि त्याच वेळेस यश दादाचं चॅनल असल्यामुळं काय झालं की मला काळजी नव्हती की चला यश तुम्हाला त्या मुलांना हेल्प करतोय काउन्सिलिंगसाठी, म्हणजे ऑनलाईन. त्यामुळे थोडंसं मी मागं पडलो तर मान्य करतो, पण आता नाही, परत मी फुल स्विंगमध्ये यूट्यूबवर आहे. तुम्हाला सांगू का, CET होईपर्यंत तुम्हाला लेक्चर्स यूट्यूबवर मिळतील. ओके. दुसरी महत्त्वाची गोष्ट, काउन्सिलिंगला सुद्धा सेपरेटली आम्ही हेल्प करणार आहे तुम्हाला. इवन आम्ही ठरवलंय, यश लातूरला आहे, ठीक आहे, पुण्यात एक सेंटर आम्ही डिसाईड केलं आहे, नाशिकमध्ये आमचं बोलणं झालं आहे. म्हणजे मी आणि यश आणि आमची टीम अशा शहरात जाऊन पण काउन्सिलिंग तुम्हाला करणार आहे. म्हणजे शेवटपर्यंत तुम्हाला काउन्सिलिंग सगळ्या गोष्टीला आमची हेल्प 100% असणार आहे. ओके. मग तुमच्या लक्षात आलं, क्रॅश कोर्सबद्दल पण लक्षात आलं. आता फोन नंबर, 2 फोन नंबर मी तर देतोयच इथं, आणि जगदाळे सरांचा फोन नंबर, किंवा मी एक काम करतो, इथंच तुम्हाला फोन नंबर आता प्रोव्हाइड करतो. विद्यार्थी मित्रांनो, 8087318064 हा माझा नंबर आहे. 7756886462 हा माझ्या मुलाचा नंबर आहे, आणि हा नंबर जो कॉल आहे तो जगदाळे सरांचा आहे, लक्षात घ्या. मग या 3 नंबरपैकी कुठल्याही नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. एखादा एंगेज असेल तर दुसऱ्यावर तुम्ही कॉल करू शकता. सकाळी 7 वाजल्यापासून तुम्हाला व्हिडिओ मिळतोय, 7:15 वाजलेत लक्षात घ्या, 7:30 वाजलेत, काही उशिरा बघितला असेल तर आम्ही तयारच आहे, तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. ओके. आणि जास्तीत जास्त मुलांबरोबर हे शेअर करा, जास्तीत जास्त मुलं यावीत, त्यांनी आम्हाला म्हणजे क्रॅश कोर्सचा फायदा करून घ्या अशी माझी इच्छा आहे. पुन्हा एकदा व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा, मराठी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन हा व्हिडिओ थांबवतो इथं मी. ओके. आणि खूप चांगला अभ्यास करायचा आहे, खूप चांगला रिझल्ट हवा आहे, आणि कायमचं एक तुमच्याशी रिलेशन मला तयार करायचं आहे. हे एवढ्यापुरतं नाही आहे, आयुष्यभर आपण एकत्र असलं पाहिजे, हीच अपेक्षा आहे माझी. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.